नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळा यूट्यूब चॅनल मध्ये, ज्याचं नाव आहे विनोद ट्रॅव्हलर। सो मंडळी, आज आहे संडे, संध्याकाळचे एक साधारण 4 वाजलेले आहेत आणि आम्ही जरा बाहेर पडलेलो आहे मस्तपैकी जरा एन्जॉय करण्यासाठी। वेदिका पण आहे, मुलं पण आहेत आणि तुम्ही बघताय की आपण जरा वुलनचे कपडे घातलेले आहेत, कारण का इथे आता ना फॉल ऋतू चालू झालेला आहे आणि फॉल ऋतू चालू झाला असल्यामुळे थोडेसे विंटरचे थंडीचे कपडे आम्ही घातलेले आहेत। वारा चांगलाच आहे आज, जरा आज विंडी वातावरण आहे, तो पण छान वातावरण आहे। आता थोडस सूर्यास्त पण आता खाली खाली लवकर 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 होत चाललेलं आहे। सो चला बोललो आज जरा बाहेर पडूया मस्तपैकी। दरवेळीच का आम्ही शॉपिंगचाच व्हिडिओ दाखवायचे ना, आम्ही दरवेळी आता दोनदा तीनदा आम्ही जरा शॉपिंगला गेलो ते दाखवलेलं, इकडचा स्ट्रगल दाखवलेला, पण आता जरा हळूहळू सेटल होतोय आम्ही आणि त्याप्रमाणे जरा मग आता थोडस बाहेर थोडं फिरायला पडतोय बाहेर। सो इकडे जवळ आपल्या डाऊन टाऊन मध्ये लेकशोर आहे, तो तिकडे चाललोय मुलांना घेऊन आणि आम्ही पण थोडस संध्याकाळ एन्जॉय करणार आहोत आणि नंतर घरी जाणार आहे। बोललो तर तुमच्याबरोबर हा व्हिडिओ शेअर करूया। येस, सो मंडळी तुम्ही हे बघताय, येताना आम्हाला थोडस कन्स्ट्रक्शन दिसलं, तर हे काय माहितीये का, तर इथे बघा तुम्ही दोन माणसाची काम वर्कर करताना इकडे आहे, तिकडे आहे, इकडे मागे आहे, सो असं वर्कर दाखवलेलं आहे, तर हे काय माहितीये का। सो इथे 1980 ते 1985 या सालामध्ये ना चायनामधून वर्कर आले होते रेल्वे कन्स्ट्रक्शन, रेल्वे रोड कन्स्ट्रक्शन करण्यासाठी आणि तो पूर्णपणे त्यांनी अल्बर्टा किंवा मग अल्बर्टा आणि ब्रिटिश कोलंबिया या ठिकाणी या माउंटनमधून रोड बनवले आणि त्यासाठी चायनामधून वर्कर आले होते कॅनडामध्ये आणि काही जवळजवळ 6-7 हजार लोक आली होती, त्याच्यामधले काही लोक तिथेच एक्सपायर झाली किंवा मग काही त्यांचं अजून नामोनिशान राहिला नाही, तर त्यांच्यासाठी म्हणून हे मनोरा उभारले आहे, त्यांच्या स्मरणार्थ हे उभारलेलं आहे आणि खूप छान आहे कन्स्ट्रक्शन केलेलं त्यांच्या, त्यांची एक यादगार म्हणून। सो एकदम मस्त आहे। सो मंडळी, हे असं रात जाताना ना कॅनडामध्ये हे असं भरपूर दिसतं आणि ते तुमच्यापर्यंत आम्ही घेऊन येतो। चला आता आपण लेक्चरला निघूया। सो येस मंडळी, हे इथे समोर ना इथे बिली बिशप म्हणून एक छोटस विमानतळ आहे, इथे एअरपोर्ट आहे छोटस डाऊन टाऊनला, इथे इथून जवळपासची विमानं उडतात म्हणजे सिटी टू सिटी जायचं असेल तर, तो डोमेस्टिक असं हे एअरपोर्ट आहे आणि आम्ही इथेच पुढे राहतो जवळ आणि तिथून आपल्या इथून माझ्या ऑफिसमधून तर ही विमानं असं उडतात समोर समोर दिसतात आपण, हे बघा हे समोरच आहे आणि इथे तुम्ही बघताय किती मस्त बोटी आहेत छानसे। आपण लेकशोरला आलेलो आहोत, आपण लेकशोरला आलेलो आहोत मस्तपैकी आणि छानशी बघा इथे बोटी आहेत, त्या प्रायव्हेट बोटी असतात त्या प्रत्येकाच्या, सो इथे त्यांनी लावलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर काही वेळानंतर ते पुढे आतमध्ये जातात, जसं त्यांना वेळ असेल तसं जातात ते। वाव, हे बघा येस, हे बघा कसली बोट आहे भारी, याचे चार्जेस पण भरपूर असतात, भरपूर चार्जेस असतात ना असतात, 120K। येस, चला आता आपण जाऊया पुढे। येस, सो मंडळी आता इथे लेक शोरला फिरता फिरताना हे दिस, हे काय बघा इथे टोरंटो म्युझिक गार्डन, इथे टोरंटो म्युझिक गार्डन आहे म्हणजे हे जे आहे ना तुम्ही मागे बघताय हे छोटस असं गार्डन आहे लेक शोरच्या इथे, हे तुम्ही समोर बघता हे लेक शोर आहे इकडून, हे बघा हे सगळं लेक शोर आहे, पुढे तुम्हाला टोरंटो आयलंडला जाता येतं आणि नंतर हे छोटस असं पाथवे आहे आणि नंतर इथे छानसं गार्डन आहे आणि इथे दिलेलं आहे टोरंटो म्युझिक गार्डन, म्हणजे इथे ना दर रविवारी आणि बुधवारी संध्याकाळी 5:30 ते 6:30 ना इथे ये लोकल लोक असतात किंवा इंडियन लोक असतात ना, म्युझिक होतं आणि मस्तपैकी लोक एन्जॉय करतात आणि फ्री असतं, मस्तपैकी गार्डनमध्ये बसतात आणि छानसं म्युझिक एन्जॉय करतात। तो आता तिकडे चालू आहे, तुम्हाला दाखवतो ते कसं लोक एन्जॉय करतात आणि छानसं म्युझिक आहे। चला आणि हे सुंदरचा पार्क ना एक नंबर वाटतं, बघा ना किती फिरता छान वाटतंय सुंदर, हे असता येस। पाहू
पाऊस सुरू झालेला आहे, त्याच्यामुळे सगळी लोक ते बघा तिकडे चालू होतं, तुम्ही थोडंसं बघाल तो तिकडे गाणी अशी म्हणत होती लोक, आणि पण पाऊस सुरू झाला जरा संध्याकाळ आहे ना, मस्त गारवा आणि थोडासा वाढत चाललेला आहे आणि थोडासा थेंब पाऊस सुरू झालाय, त्याच्यामुळे आज ते बघा ते आता जस्ट त्यांनी बंद केलं, पण इथे खूप छान असतं, तुम्ही जर लेक्चरला आलात ना या साईडला की खूप छान वाटतं इथे, इथे येऊन लोक खूप एन्जॉय करतात, कधी या साईडला आलात तर इकडे खरंच या, आपण पण परत कधीतरी येऊ बुधवारी किंवा नेक्स्ट संडेला, जरा लवकर येऊ जर चांगलं वातावरण असेल ना तर आपण हे सुद्धा एन्जॉय करू, पण हेच आहे ते गार्डन, इथे छानसे गाणी चालू आणि हिंदी गाणी ऐकताना किंवा मराठी गाणी ऐकताना खूप भारी वाटतात, खूप छान गातात इथे लोक येऊन. चला आता आपण पुढे जाऊया. वाव किती सुंदर गार्डन आहे ना, मस्त हे इथे इथे फोटो बिटोचा एक नंबर येतील. चला जरा फोटो काढूया, काय होती का चला जरा फोटो बिटो काढू, मस्त आहे की सिनेमॅटिक शॉर्ट्स घेऊया आणि हा व्हिडिओ एन्जॉय करायचा आहे छानपैकी, आणि तुम्हाला इकडचे छान छान दाखवायचं, याचा निसर्ग दाखवायचा याच्यावरतीच आहे. आलेलो आम्ही टी मॉटनला, काय घेतलं या टी मॉटन मधून? कॉफी घेतलेली आहे बघा, कॉफी घेतलेली आहे लक्ष्मी, आईस कॅफी घेतलेली आहे, आणि आम्ही थांबलेली इथे आता ना पिझ्झा मिळतो स्वतः, येस लक्ष्मी पिझ्झा पण घेतलेला आहे. चला चलो वाजता झालेलं आहे, चलो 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 चला. सो बाहेर आलं ना की मस्तपैकी टी मॉटन मधची कॉफी प्यावीच लागते असं माझं तर रूल आहे. सो येस चला जरा घेतलेलं आहे, आता आपण जरा थोडंसं लेक शोरच्या इथे जाऊया आणि तिथे बसून मस्त पैकी पिझ्झाचा आनंद घेऊ आणि कॉफी सॉफी. चला निघूया. येस सो मंडळी, तिकडून घेतलं आपण थोडंसं खाण्याचा पिझ्झा आणि थोडीशी कॉफी घेतली आणि बोललो तरा लेक शोरला मस्त आहे किंवा बघा इथे मागे छानपैकी लेक आहे, ओंटारियो लेक आहे, छानसं पुढे आणि बाजूला गार्डन आहे, छानसं आहे बघा, सुंदर गार्डन आहे मस्तपैकी, आणि आम्ही इथे बसलेलो आहोत छानपैकी बघा. येस कसं वाटतंय? छान वाटतंय का जरा एक असं संध्याकाळ? मस्त वाटतंय. येस सो छानपैकी आम्ही इथे बसलेलो आहे, जरा आता खातो जरा पिझ्झा आणलेला आहे, मुलांना एन्जॉय करतील संध्याकाळ संडेची आणि मस्त एन्जॉय, आणि आपल्या घरापासून एक हार्डली आहे सगळं अर्धा तासाच्या अंतरावर आहे मंडळी, हे मस्त आहे की लेक शोर, सुंदर आणि सुंदर जिम आणि हे सुंदर गार्डन, मस्त आहे बघा इथे जिम आहे छोटी छोटी असं मस्त, आणि हे असा परिसर आहे छानसा, सूर्यास्त होत चाललेला आहे, आता बघूया आपण जरा खाऊया नंतर पुढे पण जाऊया, तुम्हाला सूर्यास्त इथे दाखवतो किती छान दिसतो, पुढे दिसतो तो आपल्याला, जाऊया आपण जरा खाऊया आणि नंतर मग पुढे जाऊया. चला खायचं ओके. सो आता टी मॉटननी पिझ्झा पण काढलेला आहे, सो हा आहे चिझी पिझ्झा, ह्यांना चिझी पिझ्झा जाम आवडतो आस्थाला लक्षला ना सो आस्था आता चिझी पिझ्झा खाते, वेदिकाने तिची आवडती कुठली कॉफी घेतलेली आहे? फ्रेंच व्हॅनिला. मी माझी डबल डबल कॉफी घेतलेली आहे, मस्त आहे की मला जी आवडते मस्त कॉफी घेतलेली आहे. चला आता जरा पिझ्झा खाऊन घेऊ अजून, कसा आहे बघूया पिझ्झा, चिझी पिझ्झा. एक नंबर, एक नंबर. चालू जरा खाऊन घेतो नंतर बघतो. येस सो मंडळी, काय काय नजारा आहे बघा,
किती सुंदर नजारा बघा. वाव, हा आहे ऑन्टारियो लेक. येस म्हणजे हा आहे ऑन्टारियो लेक. आणि इथून ना सुंदरसा असा हा आपल्याला सूर्यास्त बघायला मिळतोय. बरोबर टायमात आलोय, थोड्या वेळाने हा सूर्यास्त होईल आणि आपण व्हिडिओचे एंड करू मंडळी. सो कसा वाटला हा व्हिडिओ? नॉर्मल आम्ही जस्ट ह्या लेकशोरला फिरायला आलो. आम्ही टोरंटोमध्ये कॅनडामध्ये टोरंटोमध्ये राहतो आणि टोरंटोला लेकशोरला फिरायला आलो जस्ट, आणि हा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केला. सो मंडळी, आपले बरेच आता व्हिडिओ येणार आहेत आणि असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला मी दाखवणार आहे. काय सुंदर नजारा बघा. मागे तुम्हाला दिसत असेल सीएन टॉवर आहे. रात्रीचा तर सीएन टॉवर एक नंबर दिसतो. आता बघूया संध्याकाळी जाताना जर थोडस लाईट आता पेटली तर मी त्याचे पण फोटो काढून इंस्टाग्रामला टाकेन. सो नक्की तुम्ही मला इंस्टाग्रामवर फॉलो करा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि हा नजारा तर मंडळी एक नंबर आहे, एक नंबर आहे. सुंदर सुंदर, कोणाला आवडला नजारा मला नक्की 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 मला कमेंट करून सांगा. चला मंडळी, आता हा व्हिडिओ इथे थांबवतो. कसा वाटला व्हिडिओ मला नक्की सांगा आणि नक्की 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 आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सुंदर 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 असेच व्हिडिओ बघण्यासाठी नक्की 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 आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. सगळ्यांबरोबर ती व्हिडिओ शेअर करा मंडळी. सुंदर आहे बघा, ते नंबर एकदम बरे. ठीक आहे बघा, ते आणि तिकडचं ते आहे ना मंडळी, तुम्हाला ते पण सांगायचं राहिलेलं. हे आहे बिली बिशप एअरपोर्ट. इथे समोर एअरपोर्ट आहेत बघा, समोर तुम्हाला विमानं दिसत असतील. सो इथूनच विमानं उडतात आणि कधी कधी इथे इथे इथून तसे लँडिंग होते. खूप सुंदर आहे, त्या तिकडून आपल्याला दिसतं आणि समोर तुम्हाला आपल्याला डाऊन टाऊनचा व्ह्यू दिसत असेल समोर पूर्ण मस्त आणि सुंदर हा नजारा. तिकडे आहे टोरंटो आयलंड. सो आपला व्हिडिओ आहे यावरती, ज्या मागच्या वेळी आम्ही आलेलो ना त्यावेळी आपण बनवलेला मंडळी. सो चला, बरंच छान छान तुम्हाला हा व्हिडिओमध्ये निसर्ग इकडचा दाखवलेला, लेकशोरचा तुम्हाला दाखवलेला आहे हा व्हिडिओमध्ये, बरंच काय काय दाखवलेलं आहे. सो कसा वाटला व्हिडिओ मला नक्की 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 कमेंट करून सांगा. अजूनही आपल्याला फिरायचं आहे त्या साईडला. पुढे पण खूप छान इथे किनारा आहे मस्त असे आणि समुद्र किनारासारखं आहे, छान आहे, मस्त मजा करता येतात मुलांना. नेक्स्ट टाईम आपण सॅटर्डे संडेला आपल्या सुट्टी आहे तेव्हा येऊ मंडळी. सो चला निघूया. सो कस वेदिका, बाय करा. आस्था, बाय बाय. बाय बाय वेदिका, बाय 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 बाय. चला मंडळी, आता व्हिडिओ इथे थांबवतो. कसा वाटला व्हिडिओ मला नक्की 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 कमेंट करू शकता. चला मंडळी, बाय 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 बाय. टेक केअर, आनंदी राहा, सुखी राहा आणि मजेत राहा. बाय बाय.